आज आपण बोंबलाचं आंबट बनवणार आहोत। बोंबील साफ करून तुकडे करून घेतलेले आहे। ते आता त्याला मीठ लावते मी आणि हळद 1 चमचा। आता मिक्स करून 15 ते 20 मिनिटं लावून असं ठेवायचं आणि नंतर मग आंबट बनवायचं। बोंबलाच्या आमटासाठी 2 मिरच्या कापल्या उभ्या, थोडंसं आलं, 10-15 लसणीच्या पाकळ्या आहेत आणि ही कोथिंबीर आहे। तर आपण ही खलबत्त्यामध्ये थोडं चेचून घेऊया, जाडसरच, मिक्सरला नाही लावायचं। एक चमचा मिरची पावडर आहे, थोडेसा अर्धा चमचा धने पावडर, हा आपला मसाला खलबत्त्यामध्ये वाटला तो, आणि ह्या 2 मिरच्या कापल्या होत्या उभ्या, हे आणि 2 चमचे तेल घालायचं, 2 चमचे घाला, 3 चमचे घाला, आणि हे असं मिक्स करायचं तेल घालून। ही आपण अर्धा तास भिजत ठेवली होती चिंच, पाणी घालणार आहोत चिंचेचं। आता हे सगळं मिक्स करून आता गॅस चालू करायचा। जेवढं पाणी पाहिजे तेवढं आता वरून पाणी घालायचं। पाटलं नाही, मी चेचलं होतं ना, आलं, लसूण आणि कोथिंबीर, ती दाताखाली पण छान अशी भेटते ना, अक्की। झाकण ठेवूया आणि एक उकळी आली ना की मग बोंबील सोडूया। बोंबलाच्या आमटाला चांगली उकळी आली आहे, आता आपण त्याच्यात बोंबील सोडूया। आता आपण झाकण ठेवूया आणि 2 मिनिटांनी गॅस बंद करूया। लगेच बोंबील काय लगेच शिजतात ना, जास्त शिजवायचे नाही। आता आपलं बोंबलाचं आंबट झालेलं आहे। आता गॅस बंद करूया आणि वरून चिरलेली कोथिंबीर। बोंबलाचं कालवण आता तयार आहे। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।